नमस्कार मित्रांनो, तर आज गेले मी रेडी एक खुबे धरूक. तर काय मजा केली ना आम्ही ती तुम्ही बघा पुढे व्हिडिओत. तर सर बाहेर माका एक बारकी कुर्ली दिसली, त्याका धरले मी आपला टाइमपास. आणि हे बघा ते कुर्ले एक मार्ग होतो, ते काय कुर्ली गावा नाही. आणि हे असं सुंदर असं नजारा बघून मन असं एकदम भरून दिला. त्याच्यानंतर मी उतरलो पाण्यात, कारण काय झोपान खुबे धरचे असतात म्हणून. आणि माका पहिलेच खुबे भेटलेलो बघा बघा, मोठे मोठे बरे खावतात खुबे थडे. त्याच्यानंतर गेलो आम्ही पुढे जरा काय वारू लागता जाम भारी मजा येते. सध्या तरी पुढे जावं होतं तेव्हा हे बघा कितके कुर्ले बारीक बारीक एकदम मरणाचे कुर्ले आहेत. आणि आम्ही गेलो पुढे खुब्यांका, कारण का थोडे पुढे जास्त गावतात खुबे म्हणून. आणि त्याच्यानंतर आमचे काय खुबे धरून झालेले, मग म्हटलं थोडासा पेऊया. आता पेऊन झाला आणि बघा आमका कितके खुबे गावले ते बघा. हे तरी कमी आहेत, नाहीतर आमका दरवेळी जास्त गावतात खुबे. तर आजचे खुबे धरून झालेले आहेत. आमचा फिरायला वगैरे झालेला, लावून दिन झालेला मस्तपैकी. आता आम्ही चाललो घरात परत.